श्री विनायक सुजुकी कुडाळ त्योहार का उपहार। लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर। कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुजुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन। सुजुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा। त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी, नियम आणि अटी लागू। अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423 98 97 81 आणि 9423 98 97 82। भ्रष्टाचाराच्या समस्येवर मात करून पारदर्शक आणि नीतिमान महाराष्ट्र घडवण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले। 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत विभागातर्फे दक्षता जनजागृती सप्ताह आयोजित करण्यात आला आहे। नमस्कार, मी विजय पांचाळ, DYSP सिंधुदुर्ग जिल्हा अँटी करप्शन विभाग। आपणा सर्व जनतेला जाहीररित्या आवाहन करू इच्छितो की दिनांक 27/10/2025 ते 2/11/2025 या सप्ताह आम्ही दक्षता सप्ताह जनतेमध्ये भ्रष्टाचाराविरुद्ध जनजागृती करण्यासाठी दक्षता सप्ताह साजरा करत आहोत। त्या सप्ताहाचे औचित्य साधून मी आपणा सर्व जनतेला सिंधुदुर्ग वासियांना असे आवाहन करू इच्छितो की आपण आपल्या सरकारी कामानिमित्त विविध सरकारी कार्यालयात जात असता तर काही सरकारी कर्मचारी अधिकारी कर्मचारी आपल्याला वेठीला धरतात। आपल्याकडे त्यांचं सरकारी काम कायदेशीर कर्तव्य करत असताना सुद्धा आपल्या कामासाठी आपल्याकडे लाचेची मागणी करतात, काम केल्यानंतर बक्षीस मागण्याचा प्रयत्न करतात, पारितोषिक मागण्याचा प्रयत्न करतात। हे नियमबाह्य आहे, कायद्याच्या विरुद्ध आहे। असे जे कोण सरकारी कर्मचारी आपलं जर वेठीला धरून आपलं शोषण करत असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आपण जनतेने पुढे आलं पाहिजे, त्यांच्यावर भ्रष्टाचाराची तक्रार देण्यासाठी आपण पुढे आलं पाहिजे। यासाठी मी आपणाला जाहीर आवाहन करतो की आमचा 1064 हा आमचा हेल्पलाईन नंबर आहे। तसेच आमच्या कार्यालयाचे नंबर खाली दिलेले आहेत। तसेच आमचे कार्यालय आहे हे कुडाळ या ठिकाणी तहसीलदार कार्यालयाच्या समोर आमचं कार्यालय स्थापित आहे। त्या ठिकाणी आपण येऊन तक्रार देऊ शकता। परंतु जे सरकारी कर्मचारी आपला अन्याय करतील अथवा छळ करतील त्या छळाला बळी पडू नका, लाच देऊ नका किंवा देण्याचा प्रयत्न करू नका किंवा जे कोण लाच मागतील त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आपण पुढे या, असं मी आपणा सर्व जनतेला जाहीररित्या आवाहन करतो। जय हिंद।